नमस्कार, मी धनंजय शिंदे, सारोमत बुलेटिन मध्ये आपले स्वागत। आज 10 मार्च सकाळचे 7 झालेत। आतापर्यंतच्या ठळक घडामोडी। बेलापूर येथून अपहरण झालेले व्यापारी गौतम हिरण यांचा मृतदेह सापडलेल्या ठिकाणी वाकडी शिवारात नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक प्रताप देगावकर यांनी मंगळवारी भेट देऊन माहिती घेतली। परिस्थितीजन्य शास्त्रीय आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे 2 आरोपींना अटक केली आहे। त्यांना कोर्टात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे। त्याद्वारे त्यांच्याकडून अधिक माहिती बाहेर येईल। या 2 आरोपींनी गुन्हेगारी कृत्य केले असल्याबाबत काही लोकांना सांगितले असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे। हा परिस्थितीजन्य पुरावा ठरू शकतो, त्या आधारे या घटनेचा तपास वेगाने सुरू आहे, अशी माहिती पोलीस महानिरीक्षक प्रताप देगावकर यांनी दिली। प्रवरा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाळू वाहतूक केली जात आहे। याला विरोध करणाऱ्या तालुक्यातील मालुंजा येथील उपसरपंचांच्या पतीला वाळू तस्करांनी बेदम मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली। सकाहरी सदाशिव शेंडगे हे या मारहाणीत जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत। दरम्यान या प्रकरणी विरोधी गटानेही फिर्याद दाखल केल्याने तालुका पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्ह्यांची नोंद केली आहे। बोगस कर्ज प्रकरणे करून नगर अर्बन बँकेची 22 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी मंगळवारी आशुतोष लांडगे व जयदीप वानखडे याला अटक केली। दोघांना पुणे न्यायालयाने 15 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे। दरम्यान याआधी अटक करण्यात आलेला तत्कालीन संचालक नवनीत सुरपुरिया याच्यासह कर्जदार यज्ञेश चव्हाण याच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्याने या दोघांनाही मंगळवारी न्यायालयात हजर करण्यात आले। न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे। जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेसाठी 150 लोकांच्या उपस्थितीला परवानगी देण्यात यावी, अशी मागणी जिल्हा परिषद प्रशासनाने जिल्हाधिकारी डॉ राजेंद्र भोसले यांच्याकडे केली आहे। अहमदनगर जिल्ह्यात मंगळवारी 235 नवे कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहेत, तर बरे झालेल्या 215 रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला। सध्या 1756 रुग्णांवर उपचार सुरू आहेत। या होत्या ठळक घडामोडी। सविस्तर बातम्यांसाठी वाचत राहा दैनिक सारोमत किंवा भेट द्या देशदूत.com या संकेतस्थळाला। नमस्कार।